आज मी चाललेलं असं आहे आमच्या गावच्या आठवडी बाजारात. बघूया काय काय मिळतात आज. आणि ही असं आमच्या गावची नदी, ही बघा. हा जो आठवडी बाजार आहे ना, त्या आठवडी बाजारामध्ये आजूबाजूचे जे शेतकरी असतात गावातले, ते जे धान्य वगैरे जे पिकवतात आपल्या शेतामध्ये, तेच विकायला ह्या आठवडी बाजारामध्ये घेऊन येतात. तसंच भाज्या वगैरे पण छान येतात बाजारात. ओले नारळ घेते मी इथे. खडा मीठ घेतलंय आणि आहे तो ह्या कसं एक गोळो दे. ताजी ताजी तिरफळा गावली. ए मये या मये तो घेऊन जा. हे बघ तुझी शपथ ताजे सौंदर्य चाडू. माझी शपथ माझ्या चाडवा सारखे माझ्या चाडवा 2 चाडवा समजला. किती रुपये नाही लेते ना. आता आम्ही दोघाच असो पुढच्या आठवड्यात. मस्त ताजे ताजे सौंदाळे मिळालेले असत. आणि आता मी चालले घरात. तर आज आपण हॉटेलसारखी सौंदळा थाळी करूया. सगळ्यात पहिल्यांदा हे सौंदळे असतात ना, हे धुवून घ्यायचे. म्हणजे त्याच्यात काय असतं, वाळू वगैरे असतं ना, ती सगळी निघून जातात. आणि हे आता मी सुटी करून घेतलं आहे. आता हैसर माझे सगळे सौंदळे सुटी करून झालेले असत. मी 2 प्रकारे साफ केलेले असत. थोडे आमटीसाठी आणि थोडे भाजूच्यासाठी. आता मी काय करतो, ह्या सौंदळ्यांका ना मीठ लावून घेते. मीठ लावायचे आणि व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे. म्हणजे सगळ्या सौंदळ्यांका व्यवस्थित असं मीठ लागतेला. एक नारळ फोडून घेतलेलं असे मी आता. इकडे अर्धो नारळ मी कातून घेतलेलं असं आहे. आणि एक कांदो घेतलेलो असं आहे सर, बारको एक कांदो असा. ह्यो कांद्यातलो पाऊण कांदो मी आमटीक घालतले वाटपात. आणि पाव जो कांदो असा ना, तो आम्ही हयसर फोडणीक घालतले. थोडी चिंच ना मी एका वाटीत भिजत घालतंय. ही आपण जे मासे भाजतलो ना, त्या माशांका लाग होई त्याच्यासाठी थोडी भिजली ना का त्याचं कोळ येतलो. ही बाजूक ठेवते आता. आणि हयसर मी एक आवळोभर चिंच घेतलेली असे माशाच्या आमटीसाठी. अर्ध्या नारळासाठी आवळोभर चिंच. त्याच्यानंतर 7 ते 8 मिरी घेतलेले असत. अर्धो चमचो हळद घेतलेली असा आणि 2 चमचे धणे घेतलं आहे. त्याच्यानंतर हे काश्मीरी मिरची घेतलेले असत 5. ह्याच्यामुळे आपल्या वाटपाक म्हणजे माशाच्या आमटीच्या वाटपाक कलर छान येतलो. आणि अर्धो चमचोभर मसालो घेतलेला असे मिरची पावडर. आणि हे सगळं मिक्सरात एकदम बारीक असं वाटून घ्यायचा. वाटप कसा एकदम गंध कसा हो गया. आणि हे बघा आपलं वाटप लावून झालेलं असा.
एकदम बारीक असा गंध कसा. आता मी आमटीत घालूक तिरफळा घेतलेली असं. आता 5 तिरफळा घालतले आमटीत फक्त. जास्त तिरफळा घातली ना की तिरफळांचा जो उग्र वास असता ना तो तोंडाक बसता. आणि ही चेचून घ्यायची तिरफळा. एक चमचभर खोबऱ्याचं तेल घालायचा, त्याच्यावर कांदो आणि वरती तिरफळा घालायची आणि हे परतून घ्यायचा. आणि वर वाटप ओतून घ्यायचा. आपणाक ज्या प्रमाणात आमटी पातळ करूची असा ना त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचा. आणि आमटीत हे आता सौंदळे सोडून घेतले. हे मी पाणी घालून धुवून घेतलेले असत, कारण मीठ लावून ठेवलेले ना मासे. आतमध्ये मीठ घालून घ्यायचं. आमटीक जेवढ्या प्रमाणात हवे त्या प्रमाणात आपल्या चवीप्रमाणे. जशी आमटीक उकळ येऊक सुरुवात होत ना तशी आमटी ती वरच्यावर ढवळत राहायची डावलान. सर मस्तपैकी माझी सौंदळ्याची आमटी उकळलेली असा. आता गॅस बंद करायचो आणि अशीच ठेवून द्यायची. वरती झाकण अजिबात ठेवायचं नाही. थोडं वेळ 5 ते 10 मिनटं ही आमटी अशी उघडीच ठेवून द्यायची आणि मग वरती झाकण ठेवायचा. हे मी भाजूक सौंदळ्य ठेवलं आहे. हेंका जरा पाणी घालून एकदा धुवून घ्यायचा, म्हणजे जास्तीचं जर मीठ असतला ना तर निघन जातला. ह्या माशांका आता चिंचेचं कोळ ह्यो लावून घ्यायचं. त्याच्यात अर्धा चमचा हळद घालायची. 1 चमचा भरून मिरची पावडर घालायची. आणि हे सगळं एकदम व्यवस्थित असं सगळ्या माशांक लावून घ्यायचा. आणि हे असेच 10 मिनटं सौंदळ्य ठेवून द्यायचे. मसाला लावून ठेवल्यावर 10 मिनटं झालेली असत सौंदळ्यांक. आता एक गॅसवर तवो ठेवलेलं असा आणि तव्यावरती खोबऱ्याचं तेल घालून घेतलेलं असा. मी हे खोबऱ्याच्या तेलात भाजतले मासे. आणि सर मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं असे आणि त्याच्यात 4 चमचे रवो घालून घ्यायचो. एकदम बारीक लाडूचा रवो असता ना तो घालून घ्यायचो. आणि सौंदळ्याक दोन्ही बाजून व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं ह्या रव्याचा. आणि तेल एकदम गरम गरम हो गया. कडकडीत तेलात मासं सोडायचं म्हणजे मासं व्यवस्थित भाजता. एका साईडीने व्यवस्थित भाजल्यावर परतायचे. आणि भाजून झाल्यानंतर काय करायचं, हे मासे असतात ना हे असे बाजू कसे करून ठेवायचे जरा जरा, म्हणजे आतमध्ये जर एक्स्ट्रा तेल असताना ना हे पूर्ण सगळा निथळून जाता. आणि अशी जाळी घ्यायची आणि जाळीवर काढायचे. कुरकुरीत एकदम असे मासे भाजून येतात अशा पद्धतीने भाजले काय. आता मी इथे 5 अशी सोलकढी बनवतोय. त्याच्यासाठी 1 वाटी खोबरा घेतलाय आणि 3 लसणीचे पाकळे घातले. 3 ते 4 लसणीचे पाकळे घालायचे आणि आतमध्ये पाणी घालून एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आणि ही गाळून घ्यायची. आणि सोलकढी गाळून झाल्यानंतर आतमध्ये मीठ घालायचा आणि असं मी आगळ घालतोय. आमच्याकडे जे खानावळींनी सोलकढी बनवतात ना ती अशीच बनवतात. माशाच्या आमटीबरोबर भात मस्त लागतं, पण बरोबर मी भाकरी पण भाजतोय. सर मी मिक्स पीठ घेतलेलं आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणीचा. त्या पिठात पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. ज्वारी, बाजरी आणि नाचणी समप्रमाणात घेतलेली असाय सर. थंडच पाण्यात पीठ मळून घेतलेलं असे मी ह्या. आणि मी भाकरी लाटून करतले. आणि भाकरीक लावच्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं असे.
तांदळाचं पीठ लागला की भाकरी पटापट अशी सरकता आणि लाटूक पण एकदम सोपी पडता. हे बघा सर माझी भाकरी लाटून झालेली असा. आणि भाकरी गॅसवर टाकताना काय करायचा, जी पोळपटाक लागलेली बाजू असताना ती वरती येऊ गई अशी टाकायची. हे बघा अशा पद्धतीने टाकायची भाकरी आणि वरच्या बाजून पाणी लावून घ्यायचा. पाणी जर असं सुकता न सुकता लगेच परतायची, एकदम सुक्क देता कामा नये पाणी. आणि ह्या बाजून व्यवस्थित अशी भाकरी भाजल्याशिवाय परतता कामा नये. ही बघा व्यवस्थित अशी भाजलेली असा, मग आपोआप ती भाकरी फुगता. हे बघा अशी टम्म अशी फुगतली आपली भाकरी. तुम्ही बघू शकतात किती छान फुगलेली असं ती बघा. अशा पद्धतीने माझं सगळं इथे मालवणी जेवण बनवून तयार झालेलं असा. असाच चमचमीत खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.